मित्रांनो, विचार करा, खोकला बरा करण्यासाठी जे सिरप किंवा औषध मुलांना दिलं जातं तेच जर एखाद्या मुलाच्या मृत्यूचं कारण बनलं तर. होय, मध्य प्रदेश आणि राजस्थानात असंच घडलंय, जिथं तब्बल 19 निरागस मुलांचा मृत्यू झालाय आणि तेही फक्त खोकल्याच्या औषधामुळं. त्या कफ सिरपमध्ये असं काय होतं ज्यामुळं मुलांचा जीव गेला? या निष्पाप मुलांच्या मृत्यूमागील खरा गुन्हेगार कोण आहे? या दुर्घटनेत सरकारनं काय कारवाई केली? आज आपण या धक्कादायक घटनेचा उलगडा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमोल आणि आता तुम्ही पाहायला सुरुवात केलात द डिटेल चॅनल. कोणताही अवघड विषय एकदम सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी द डिटेल चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम या प्रकरणाचा उलगडा कसा झाला ते जाणून घेऊया. मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यात मागच्या महिन्यात 2 सप्टेंबरला एका मुलाचा मृत्यू झाला. त्यानंतर 5 ते 18 सप्टेंबर दरम्यान आणखी बरीच मुलं दगावली. या एका पाठोपाठ एक मृत्यूंचं कारण अज्ञात होतं, पण 18 सप्टेंबरला एका मुलाच्या मृत्यूनंतर चौकशी सुरू करण्यात आली. नागपूर जिल्हा प्रशासनानं किडनी खराब झाल्यामुळं मुलांचे मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. ही बातमी देशभरात वाऱ्यासारखी पसरली. कोल्ड्रिफ नावाचं एक कफ सिरप पिल्यानंतर मुलांचे मृत्यू झाल्याचं तपासात आढळून आलं. या कफ सिरपमध्ये 48.6% डायथिलीन ग्लायकॉल नावाचं अत्यंत विषारी रसायन असल्याचं स्पष्ट झालं. राजस्थानच्या सिकर जिल्ह्यातही अशाच प्रकारच्या घटना घडल्या. 5 वर्षाच्या एका मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्याला सुद्धा डेक्स्ट्रोमेथॉर्फन नावाचं एक सिरप देण्यात आलं होतं, जे मुलांसाठी खूपच घातक ठरलं, हे तपासात आढळून आलं. मात्र हे सिरप राज्य सरकारच्या मोफत औषध योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलं होतं. त्यानंतर राजस्थान सरकारनं सिरपच्या 22 बॅचेसवर बंदी घातली आणि तपासणी सुरू केली. कप सिरप घेतल्यानंतर सुरुवातीला मुलांना कोणतीही सामान्य लक्षणं जाणवली नाहीत. मात्र त्यानंतर त्यांना बेशुद्धी, सुस्तपणा आणि श्वास घेण्यात त्रास होऊ लागला. काही मुलांची लघवी बंद पडू लागली, त्वचेचा रंग निळसर किंवा पिवळा झाला आणि त्यांच्या रक्तात क्रिएटिनिन आणि युरियाची पातळी असामान्यपणे वाढल्याचं निदर्शनास आलं. ही लक्षणं केवळ किडनीचा एखादा गंभीर आजार झाल्यास उद्भवतात. सिरपमध्ये आढळलेल्या डायथिलीन ग्लायकॉल रसायनामुळं किडनी आणि नर्वस सिस्टमवर घातक परिणाम झाला. किडनी निकामी झाल्यामुळं शरीरात विषारी पदार्थ जमा झाले. त्यामुळं हळूहळू मुलांचा मृत्यू झाला. मुलांवर उपचार करण्यासाठी बनवलेली औषधच त्यांच्याच मृत्यूचं कारण बनली. या प्रकरणात सरकारनं कारवाईचा बडगा उचलला. तमिळनाडूतली कोल्ड्रिप सिरप उत्पादक कंपनी श्रीसन फार्मास्युटिकल्सवर कारवाई केली. कंपनीचे प्रमोटर्स आणि छिंदवाडा इथले बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण सोनी यांच्या विरुद्ध FIR दाखल करण्यात आला. डॉक्टर सोनी यांना अटक करण्यात आली. डॉक्टर सोनी यांनीच मुलांना सिरप दिलं होतं. शिवाय एका 2 वर्षाच्या मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि पोस्टमॉर्टम करण्यात आलं. FIR मध्ये BNSच्या कलम 105 अंतर्गत निष्काळजीपणामुळं मृत्यू घडवल्याबद्दल आणि औषधांमध्ये भेसळ केल्याबद्दल कलम 276 अंतर्गत आरोप ठेवण्यात आले. ड्रग्ज अँड कॉस्मेटिक कायद्याच्या कलम 27A अंतर्गत देखील आरोप ठेवण्यात आलेले आहेत. भेसळयुक्त किंवा निकृष्ट दर्जाचं औषध उत्पादन, विक्री आणि वितरण केल्यास 10 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षेचं प्रावधान आहे. आरोग्य विभागानं या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी वरिष्ठ बालरोग तज्ज्ञांसह 5 सदस्यांची टेक्निकल समिती तयार केली आहे. मात्र या प्रकरणावर काही प्रश्न उद्भवतात. या विषारी औषधांना अप्रुव्हल कुणी दिलं? या कफ सिरपचं क्लिनिकल ट्रायल करण्यात आलं होतं का? भारताच्या प्रत्येक राज्यात एक ड्रग इन्स्पेक्टर आणि ड्रग कंट्रोलर असतो. त्यांनी या औषध कंपनीची योग्य तपासणी का केली नाही? या औषधांच्या नमुन्यांची चाचणी योग्यरित्या केली गेली होती का? जर या कप सिरपमध्ये हानिकारक रसायनं होती तर ती विकण्याचा लायसन्स कुणी दिलं? सरकारनं याची लवकरात लवकर चौकशी करावी आणि दोषींना कठोर शिक्षा द्यावी. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी द डिटेल चॅनलला सबस्क्राईब करा.